Good morning student. Today we learn the next method of regression analysis, that is simple linear regression. In that we learn about how to forecast demand using the simple linear regression and example of that simple linear regression. In this method the dependent and independent variable have to be identified first, then the regressions analysis and the form of equation are to be selected. The following examples are useful to understand the same. म्हणजेच सिंपल लाइनर रिग्रेशन ॲनालिसिसमध्ये आपल्याला त्या ठिकाणी डिपेंडेंट आणि इंडिपेंडेंट व्हेरिएबल पहिले आयडेंटिफाय करून घ्यावे लागतील. म्हणजे सिंपल लाइनर रिग्रेशन ॲनालिसिस आपण करत असताना त्या ठिकाणी आपल्याला डिपेंडेंट व्हेरिएबल कोणते आणि इंडिपेंडेंट व्हेरिएबल कोणकोणते आहेत त्या ठिकाणी फर्स्ट आयडेंटिफाय करून घेणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी रिग्रेशन ॲनालिसिससाठी त्या ठिकाणी इक्वेशन सिलेक्ट करून घ्यायचं असतं. म्हणजे इक्वेशन त्या ठिकाणी आपण तयार करून त्यानुसार आपण सिंपल लाइनर माध्यमातून त्या ठिकाणी रिग्रेशन ॲनालिसिस आपण करत असतो. त्यासाठी खाली दिलेल्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घेऊया कशा पद्धतीने त्या ठिकाणी रिग्रेशन सिंपल लाइनर रिग्रेशनच्या माध्यमातून ॲनालिसिस केलं जातं. ए लाइनर डिमांड फंक्शन्स इज एक्सप्रेस ॲज Qx is equal to a plus bpx, where the Qx refers to the quantity demanded for x. A is the intercept which remain the constant as other determinant of the apart from price are assumed to be constant. Px is the price of commodity x. B is the coefficient which indicate the extent of change in the demand due to the change in the price. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला सिंपल लाइनर इक्वेशनचं त्या ठिकाणी एक इक्वेशन दिलेलं आहे त्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करूया. ज्याच्या माध्यमातून अशा प्रकारचे इक्वेशन यूज करून आपण त्या ठिकाणी लाइनर डिमांड फंक्शन त्या ठिकाणी आपण एक्सप्रेस करत असतो. त्यामध्ये इक्वेशन दिले ते म्हणजे Qx इज इक्वल टू a प्लस bpx. मग अशा पद्धतीचे इक्वेशन त्या ठिकाणी घेऊन आपण सिंपल लाइनर रिग्रेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे करत असतो. मग यामध्ये Qx म्हणजेच काय, तर Qx म्हणजे क्वांटिटी डिमांडेड फॉर एक्स. म्हणजे एक्स या प्रोडक्टसाठी आपण किती प्रमाणात क्वांटिटी डिमांडेड असेल हे त्या पद्धतीने आपण Qx या इंडिकेटरने आयडेंटिफाय करत असतो. त्याच्यानंतर ए म्हणजेच काय, तर ए म्हणजे अशी व्हॅल्यू जी प्राईस सोडून इतर फॅक्टरमध्ये जे काही चेंज होतात, इतर फॅक्टरमधील चेंज हे कॉन्स्टंट असतात असं त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं जातं. मग ते कॉन्स्टंट फॅक्टर हे ए या सिम्बॉलने दर्शवले जातात. म्हणजेच ए ही अशी प्राईज इतर फॅक्टरची प्राईज जे कॉन्स्टंट त्या ठिकाणी अपार्ट फ्रॉम प्राईज ते कॉन्स्टंट आहेत असे अजून केलं जातं. म्हणजेच इन्कम असेल किंवा इतर जे काही डिमांडवरती अफेक्ट करणारे फॅक्टर आहेत ते कॉन्स्टंट त्या ठिकाणी मानले जातात. मग ते ए या इंडिकेटरने दर्शवले जातात. त्याच्यानंतर Px म्हणजे काय, तर Px म्हणजे प्राईज ऑफ द कमोडिटी एक्स. म्हणजे एक्स या प्रोडक्टची प्राईज ते आपण Pxने त्या ठिकाणी दर्शवलं जातं. तर बी म्हणजेच काय, तर बी इज अ कोएफिशियंट ऑफ इंडिकेटर्स एक्सटेंड ऑफ द चेंज इन द डिमांड ड्यू टू द चेंज इन द प्राईज. म्हणजेच प्राईजमध्ये चेंज झाल्याच्या नंतर डिमांडमध्ये किती प्रमाणात चेंज होतो हे बी या इंडिकेटरने इंडिकेट केलं जातं. म्हणजेच प्राईजमध्ये वाढ झाल्याच्या नंतर डिमांडमध्ये किती प्रमाणात वाढ झाली किंवा प्राईज कमी झाल्याच्या नंतर डिमांडमध्ये किती प्रमाणात वाढ झाली, या प्रकारचे जे काही चेंजेस आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात ते बी या इंडिकेटरने त्या ठिकाणी इंडिकेट केले जातात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी रिग्रेशन इक्वेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ॲनालिसिस हे करत असतो व सिंपल लाइनर रिग्रेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण ॲनालिसिस हे डिमांड फोरकास्टिंग हे करत असतो. नेक्स्ट इज एक्झाम्पल्स ऑफ सिंपल लाइनर रिग्रेशन analysis. There are various examples given in the below which is solved by the simple linear equation. First is suppose Qx is equal to 100 minus 1p. If the p is equal to 10, then the Qx is equal to 100 minus in bracket 1 into 10 bracket complete is equal to 90 unit. हिअर टू व्हेरिएबल आर कन्सिडर्ड. म्हणजे या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे एक्झाम्पल्स दिले आहेत, न्यूमरिकल एक्झाम्पल्स दिले आहेत. त्याच्या माध्यमातून आपण अंडरस्टँड करू शकतो की सिंपल लाइनर रिग्रेशनच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं. तर त्यामध्ये आपल्याला इक्वेशन दिले आहे म्हणजे Qx इज इक्वल टू 100 मायनस 1p. म्हणजेच क्वांटिटी डिमांडेड इज इक्वल टू 100. हे कॉन्स्टंट जे काही इतर फॅक्टर आहेत ते कॉन्स्टंट मानले जातात. त्याची व्हॅल्यू आपल्याला 100 दिली आहे. आणि त्याच्यानंतर मायनस 1p म्हणजेच डिमांडमध्ये इफेक्ट होणारा हा एक असेल प्राईजमध्ये चेंज झाल्याच्यानंतर. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला इक्वेशन दिले. तर त्याच्यामध्ये समजा प्राईज ही आपल्याला 10 रुपये दिली असेल तर आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी डिमांड फोरकास्ट करू शकतो, तर Qx इज इक्वल टू 100 मायनस 1 इंटू 10. 1 इंटू 10 म्हणजे 10 ही आपली प्राईज झाली. मग 10 इंटू 1 इज इक्वल टू 10. 100 मायनस 10 इज इक्वल टू 90 युनिट. म्हणजे 90 युनिट डिमांड आपल्याला असेल. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी कन्सिडर करू शकतो.
तर अशा प्रकारच्या इक्वेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी डिमांड फोरकास्ट हे करू शकतो. परंतु यामध्ये आपल्याला फक्त दोनच व्हेरिएबल दिलेले आहेत, म्हणजेच इतर कॉन्स्टंट जे काही व्हेरिएबल दिले आहेत त्याची व्हॅल्यू 100 आणि प्राईस, अशा प्रकारचे दोनच व्हेरिएबल आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे करू शकतो. When the three variables have been used, then the equation can be Qx is equal to 600 minus 0.5 p plus 0.4 y. If the p is equal to 100 and income y is equal to 0, then Qx is equal to 600 minus in bracket 0.5 into 100 bracket complete plus 0.4 into 0 bracket complete is equal to 600 minus 15 is equal to 550 unit. म्हणजेच जर या ठिकाणी आपल्याला तीन व्हेरिएबल दिलेले असतील, म्हणजेच इतर जे काही कॉन्स्टंट व्हेरिएबल असतात त्याची व्हॅल्यू दिलेली असेल, प्राईसची व्हॅल्यू दिलेली असेल आणि आपल्याला इन्कम त्या ठिकाणी किती आहे त्या असे तीन फॅक्टर जर दिलेले असेल तर आपण कशा पद्धतीने इक्वेशन तयार करू शकतो. तर त्याचं इक्वेशन आपल्याला दिलेलं आहे QX म्हणजेच क्वांटिटी डिमांडेड इज इक्वल टू 600 हे आपल्याला इतर जे काही फॅक्टर आहेत म्हणजेच प्राईस आणि इन्कम सोडून जे काही इतर फॅक्टर डिमांडवरती आपल्याला अफेक्ट करताना दिसतात त्यांची व्हॅल्यू आपल्याला 600 दिलेली आहे. त्याच्यानंतर मायनस 0.5 p म्हणजेच जर आपल्याला प्राईसमध्ये चेंज झाला तर डिमांडमध्ये आपल्याला 0.5 ने त्या ठिकाणी चेंज झालेलं दिसेल. अशा प्रकारचं आपल्याला 0.5 p प्लस 0.4 y म्हणजेच y म्हणजेच इन्कममध्ये जर काही चेंज झाला तर त्या ठिकाणी आपल्याला डिमांडवरती 0.4 ने इफेक्ट झालेला दिसून येईल. अशा प्रकारचं इक्वेशन आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग जर समजा आपल्याला प्राईस ही 100 दिली असेल आणि इन्कम हे आपल्याला 0 दिले असेल तर आपण कशा पद्धतीने सॉल्व करू शकतो. तर QX इज इक्वल टू 600 मायनस इन ब्रॅकेट 0.5 इंटू 100 इज प्राईस झाली. त्याच्यानंतर प्लस इन ब्रॅकेट 0.4 इंटू 0 का तर त्या ठिकाणी वायची किंमत आपल्याला 0 दिलेली आहे, वायची व्हॅल्यू आपल्याला 0 दिलेली आहे. मग याचं जर आपण इक्वेशन सॉल्व केलं तर आपल्याला 600 मायनस 50 0.5 इंटू 100 इज इक्वल टू मायनस 50 हे आपल्याला त्या ठिकाणी मिळालं आणि 0.4 इंटू 0 इज इक्वल टू 0. मग 600 मायनस 50 किती तर 550 युनिट. मग अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी 3 व्हेरिएबल दिलेले असताना आपण अशा पद्धतीने त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे करू शकतो. म्हणजे जेवढे व्हेरिएबल दिलेले असतील त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी तशा पद्धतीने इक्वेशनमध्ये वाढ करून आपण त्या ठिकाणी एक्झाम्पल हे डिमांड फोरकास्टिंग त्या ठिकाणी करू शकतो. सपोज द इक्वेशन इज y इज इक्वल टू 1000 plus 2x where the y refers to the sales of a television set. X is the expenditure increase on the research and development. Suppose X is equal to the 500, then the Y is equal to 1000 plus 2 into 500 is equal to 100. 1000 plus 1000 is equal to 2000. म्हणजे जर आपल्याला रिसर्च आणि डेव्हलपमेंटवरती ज्या प्रमाणात आपण एक्सपेंडिचर करणार आहोत त्या प्रमाणात आपल्याला डिमांड फोरकास्टिंग किती प्रमाणात असेल त्याचं डिमांड फोरकास्टिंग करायचं असेल, म्हणजे डिमांड आपल्याला किती प्रमाणात आली पाहिजे याचा जर फोरकास्ट करायचं असेल तर आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी इक्वेशन लिहू शकतो. तर y इज इक्वल टू 1000 प्लस 2x म्हणजेच y म्हणजेच काय तर टेलिव्हिजन, आपण समजू टेलिव्हिजन सेटचं आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे. मग y म्हणजेच किती प्रमाणात आपल्याला सेल त्या ठिकाणी झाला पाहिजे टेलिव्हिजन सेटचा हे आपण y ने इंडिकेट करू शकतो. इज इक्वल टू 100 प्लस 2x 1000 प्लस 2x 1000 म्हणजे इतर फॅक्टर, 2 म्हणजेच एक्सचा एक्सपेंडिचरमध्ये चेंज झाल्याच्या नंतर, एक्स म्हणजेच काय तर आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये किती प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करणार आहोत ती व्हॅल्यू म्हणजे एक्सची व्हॅल्यू. मग त्याच्यामध्ये जो काही चेंज होईल त्याचा आपल्याला डिमांडवरती 2 पटीत त्या ठिकाणी इफेक्ट झालेलं दिसून येईल. असं त्या ठिकाणी आपण इक्वेशन आयडेंटिफाय करू शकतो. मग जर समजा एक्सची व्हॅल्यू आपल्याला 500 रुपये दिली असेल म्हणजे 500 रुपये दिलेली असेल तर आपण कशा पद्धतीने डिमांड फोरकास्ट करू शकतो. तर y इज इक्वल टू 1000 प्लस 2 इंटू 500 मग इज इक्वल टू 1000 म्हणजे 1000 प्लस 500 इंटू 2 इज इक्वल टू 1000 इज इक्वल टू 2000 युनिट. म्हणजे जर आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये 500 रुपयाची जर त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला त्या ठिकाणी 2000पर्यंत युनिट त्या ठिकाणी युनिटला आपल्याला त्या ठिकाणी डिमांड आलेली दिसून येईल. अशा प्रकारचं आपण एस्टिमेशन त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण सिंपल लायनर रिग्रेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे करू शकतो. Consider another example where is the equation is Qx is equal to 500 minus 4p plus 0.4y. If the income y is equal to 0, price p is equal to 100, then Qx is equal to 500 minus 4 into 100 plus 0.4 into 0, 500 minus 400 is equal to 100 unit.
म्हणजे जर समजा आपल्याला या ठिकाणी इक्वेशन दिलं आहे ते म्हणजे QX इज इक्वल टू 500 मायनस 4P प्लस 0.4Y अशा पद्धतीचं इक्वेशन दिलं असेल आणि त्या ठिकाणी वायची व्हॅल्यू आपल्याला 0 दिली असेल आणि पीची व्हॅल्यू आपल्याला म्हणजेच इन्कम हे 0 दिले असेल आणि प्राईस ही आपल्याला 100 रुपीज दिली असेल तर आपण कशा पद्धतीने सॉल्व करू शकतो. तर QX इज इक्वल टू 500 मायनस 4 इंटू 100 प्लस 0.4 इंटू 0 म्हणजेच 500 ते 500 तसे झाले. त्याच्यानंतर 4 इंटू 100चे 400 झाले मायनस त्याच्यानंतर 0.4 इंटू 0 इज इक्वल टू 0. मग याची आपल्याला डिमांड आली ती म्हणजेच 100 युनिट. म्हणजेच आपल्याला या इक्वेशनच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो की आपल्याला डिमांड ही 100 युनिटची त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. नेक्स्ट इज इफ प्राइस इज 0 इन्कम Y इज 400 देन QX इज इक्वल टू 500 मायनस 4 इंटू 0 प्लस 0.4 इंटू 400 इज इक्वल टू 500 मायनस 0 प्लस 160 इज इक्वल टू 6600 युनिट. पण आपल्याला त्याच इक्वेशनमध्ये जर समजा आपल्याला प्राईस 0 दिली असेल आणि इन्कम जर आपल्याला 400 रुपये दिलं असेल म्हणजेच इन्कममध्ये 400 रुपये त्या ठिकाणी वाढ झाली तर आपण डिमांड फोरकास्ट कशा पद्धतीने करू शकतो. तर QX इज इक्वल टू 500 मायनस 4 इंटू 0 कारण 0 ही पीची व्हॅल्यू आपल्याला 0 दिलेली आहे प्लस 0.4 इंटू 400 हीच आपल्याला वायची व्हॅल्यू 400 दिलेली आहे. मग याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो की 500 मायनस 0 4 इंटू 0 इज इक्वल टू 0 प्लस 0.4 इंटू 400 इज इक्वल टू 160 ही व्हॅल्यू आपण आपल्याला प्लस 160 त्या ठिकाणी मिळाल्यामुळे 500 प्लस 160 इज इक्वल टू 660 युनिट अशा पद्धतीने आपल्याला डिमांड फोरकास्ट ही आपण करू शकतो. म्हणजे जर आपण या ठिकाणी लक्षात घेतलं या इक्वेशनच्या माध्यमातून जर आपल्याला प्राईजमध्ये वाढ झालेली दिसली तर आपल्याला त्या ठिकाणी 100 युनिटची डिमांड ही आपल्याला दिसून येते. परंतु जर आपल्याला इन्कममध्ये वाढ झाली म्हणजेच पहिल्या इक्वेशनमध्ये आपल्याला दिलं होतं की पहिल्या एक्झाम्पलमध्ये की प्राईजमध्ये वाढ झाली आहे परंतु इन्कम आपलं 0 होतं तेव्हा आपल्याला 100 युनिटपर्यंत डिमांड गेलेली दिसली. परंतु जेव्हा प्राईस तेवढीच राहिली आणि इन्कम जेव्हा 400 रुपयेपर्यंत गेलं तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी डिमांड ही प्रोडक्टची डिमांड त्या पर्टिक्युलर प्रोडक्टची डिमांड ही वाढलेली दिसली. ती 100वरून 660पर्यंत गेलेली दिसली. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला प्राईजमध्ये चेंज होतात त्यावेळेला डिमांड ही कमी झालेली दिसते आणि इन्कममध्ये वाढ झालेली दिसते तेव्हा आपल्याला प्राईजमध्ये डिमांडमध्ये आपल्याला वाढ झालेली दिसून येते. अशा पद्धतीने ह्या इक्वेशनच्या माध्यमातून आपण डिमांड फोरकास्टिंग हे करू शकतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपण सिंपल लायनर रिग्रेशनच्या माध्यमातून आपण डिमांड फोरकास्टिंग हे करत असतो. नेक्स्ट इज लिमिटेशन ऑफ रिग्रेशन ॲनालिसिस. फर्स्ट इज फॉर द डिमांड फोरकास्टिंग ऑफ द प्रोडक्ट इट इज डिफिकल्ट टू डिटरमाइन द ॲप्रोप्रिएट इकॉनॉमिक इंडिकेटर्स. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काही लिमिटेशन दिले आहेत रिग्रेशन ॲनालिसिसचे आपल्याला लिमिटेशन दिले आहेत. त्याच्यामध्ये त्यांना पहिले सांगितलं आहे की एखाद्या प्रोडक्टचं डिमांड फोरकास्टिंग करत असताना आपल्याला इकॉनॉमिक इंडिकेटर आहे ते ॲप्रोप्रिएट डिटरमाइन करणं हे डिफिकल्ट असतं. म्हणजे इकॉनॉमिक जे काही इंडिकेटर असतात ते आपल्याला त्या ठिकाणी आयडेंटिफाय करणं हे डिफिकल्ट असतं ॲप्रोप्रिएट. त्यामुळे आपल्याला डिमांड फोरकास्टिंगमध्ये काही प्रमाणात त्या ठिकाणी त्रुटी आढळून येत असतात. म्हणजे रिग्रेशन ॲनालिसिसच्या माध्यमातून केलेलं डिमांड फोरकास्टिंग आणि ॲक्च्युअल असलेली डिमांड याच्यामध्ये आपल्याला तफावती दिसून येऊ शकते. This method cannot be used for the forecasting demand for new product. This is because there is no past data in the case of new product. म्हणजे ज्या प्रकारच्या मेथडच्या माध्यमातून आपण जे काही न्यू प्रोडक्ट डेव्हलप केलेलं आहे त्याची डिमांड फोरकास्ट ही आपण करू शकत नाही. कारण न्यू प्रोडक्ट डेव्हलप केल्याच्या नंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्या प्रोडक्टचा पास्ट डेटा त्या ठिकाणी नसतो. त्यामुळे आपण रिग्रेशन ॲनालिसिसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण न्यू प्रोडक्टची डिमांड फोरकास्टिंग ही करू शकत नाही. अशा प्रकारचे वेगवेगळे लिमिटेशन आपल्याला रिग्रेशन ॲनालिसिसमध्ये येत असतात. Next is a past regression relationship may not be valid in future. This is because the structural relations may be unknown. म्हणजे त्या ठिकाणी पास्ट रिलेशनशिप आपल्याला त्या ठिकाणी दिलेले असतात त्या ठिकाणी फ्युचरमध्येच तशा पद्धतीने राहतील किंवा ते फ्युचरमध्ये व्हॅलिड राहतील हे आपण सांगू शकत नाही. कारण त्यामध्ये आपल्याला जे काही स्ट्रक्चरल रिलेशन असतात ते आपल्याला अननोन असतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी जे काही आपण रिग्रेशन ॲनालिसिसच्या वेळी जे काही रिलेशनशिप आपण त्या ठिकाणी दाखवत असतो रिग्रेशन रिलेशनशिप ते आपण त्या ठिकाणी फ्युचरमध्ये व्हॅलिड ठरेलच असं सांगता येत नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी वेगवेगळे लिमिटेशन्स आपल्याला रिग्रेशन ॲनालिसिसमध्ये आलेले दिसून येतात. All the above methods have their own merits and demerits. Business firms select the method which is suitable for their needs. Sometimes the combination of 2-3 methods is used for effective demand forecasting.
म्हणजे आतापर्यंत जे काय आपण डिमांड फोरकास्टिंगच्या मेथड पाहिले त्यात आपल्याला लक्षात येतं की प्रत्येक डिमांड फोरकास्टिंगच्या मेथडला काही ना काही मेरिट्स आणि डिमेरिट्स त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. म्हणजे प्रत्येक मेथडला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मेरिट्स आणि डिमेरिट्स आपल्याला आढळून येतात. त्यामुळे प्रत्येक बिझनेसमन हा त्याच्या सोयीनुसार किंवा त्याला जे काही सुटेबल असेल किंवा त्याची जी काही गरजा असेल त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला डिमांड फोरकास्टिंगच्या मेथड यूज करताना दिसून येतात. म्हणजे त्याच्या कशा पद्धतीचे त्याला फोरकास्ट करायचे त्याच्यानुसार तो मेथड यूज करताना दिसून येतो. तर काही वेळेला कॉम्बिनेशन वेगवेगळ्या मेथडचं कॉम्बिनेशन करून डिमांड फोरकास्टिंग त्या ठिकाणी केलेलं दिसून येतं. त्याच्या माध्यमातून इफेक्टिव्ह डिमांड फोरकास्टिंग हे फर्म ह्या करत असतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या मेथडच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या फर्म ह्या त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग ह्या करत असतात.